स्वाध्याय इयत्ता 7वी विषय भूगोल पाठ पहिला ऋतू निर्मिती भाग 1 पृष्ठ क्रमांक 1 थोडे आठवूया. पृथ्वीवर दिन व रात्र कशामुळे होतात? पृथ्वीच्या परिवलनामुळे म्हणजेच स्वतःच्या आसाभोवती फिरण्यामुळे पृथ्वीवर दिन व रात्र होतात. परिवलनादरम्यान पृथ्वीचा जो भाग सूर्यासमोर येतो त्या भागाला सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे तेथे उजेड असतो आणि त्या भागात त्या काळाला दिन असे म्हणतात. या उलट पृथ्वीच्या सूर्यापासून दूर असलेल्या भागाला प्रकाश मिळत नाही, त्यामुळे त्या भागात अंधार असतो आणि त्या भागात त्या काळाला रात्र असे म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस काय म्हणतात? पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीला या क्रियेस किती कालावधी लागतो? पृथ्वीला या क्रियेस 365 दिवस लागतात. आपला देश कोणकोणत्या गोलार्धामध्ये आहे? आपला देश उत्तर व पूर्व या गोलार्धामध्ये आहे. पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप का पडत नाहीत? सूर्यकिरणे एका सरळ रेषेत प्रवास करतात आणि परस्परांना समांतर असतात. पृथ्वी गोलाकार आहे, त्यामुळे विषुववृत्ताजवळ सूर्यकिरणे लंबरूप पडतात, तर विषुववृत्तापासून जसजसे उत्तर आणि दक्षिण ध्रुवांकडे जावे तसतसे सूर्यकिरणे तिरपी पडतात. म्हणून पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप पडत नाहीत. सांगा पाहू. तुम्हाला हा तक्ता दिसत आहे. या तक्त्यामध्ये विद्यार्थ्यांना स्वतः निरीक्षण करून नोंदी घ्यायच्या आहेत. तक्त्यातील नोंदींवरून सर्वात मोठा दिन सांगा. 21 जून. रात्रमानात दररोज कोणता बदल दिसतो? सुरुवातीला काही दिवस रात्रमानाचा कालावधी थोडासा कमी होतो. नंतरचे काही दिवस रात्रमान स्थिर राहते आणि त्यानंतर वाढू लागते. हा बदल कशामुळे होत असावा याबाबत अंदाज करा. पृथ्वीचा कललेला आस आणि तिचे परिभ्रमण यामुळे दररोज दिनमान आणि रात्रमान सारखे नसते. रात्रमान काढताना तुम्हाला काय करावे लागेल? रात्रमान काढण्यासाठी सूर्यास्त आणि त्यानंतर येणारा सूर्योदय यांच्या वेळेची नोंद करावी लागेल. कोणत्या 2 तारखांना दिनमान व रात्रमान यातील कालावधी समान होता? 19 जून व 23 जून. दिनमान व रात्रमान यामध्ये पडणारा फरक तुम्ही तक्त्याच्या आधारे पाहिलात. पृथ्वीवर सर्वत्र असा फरक पडत असेल का, याविषयी अंदाज करा. दिनमान आणि रात्रमानामध्ये पडणारा फरक पृथ्वीवर सर्व ठिकाणी आढळून येतो. विषुववृत्तावर मात्र दिनमान आणि रात्रमान जवळपास सारखेच असते.
इयत्ता 7वी, 8वी, 9वी व 10वी वर्गांचे विविध विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. लवकरच इतर वर्गांचे व्हिडिओ देखील अपलोड करण्यात येतील.